आई बाप ही माझी कविता एक पाऊल या माझ्या कविता संग्रहातील। आज हे विज्ञान युग आहे आणि या विज्ञान युगामध्ये, संगणक युगामध्ये इंजिनियर, डॉक्टर, वकील, जज आणि सगळेच मुलं हे लठ्ठ पगार घेऊन आपलं जीवन जगताना दिसत आहे। अशा परिस्थितीत आपले जे म्हातारे आईवडील आहेत त्यांचा काही अपवाद वगळून मुलांना विसर मात्र पडलेला आहे। त्यावर माझी ही कविता, कवितेचं शीर्षक आहे आई बाप। मनात असू दे कृतज्ञता, मनात असू दे कृतज्ञता, असावे भरीव योगदान। मनात असू दे कृतज्ञता, असावे भरीव योगदान। आणि घरी वृद्ध मात्या पित्यांचा, घरी वृद्ध मात्या पित्यांचा करावा योग्य मान सन्मान, करावा योग्य मान सन्मान। गरज सरो अन वैद्य मरो, गरज सरो अन वैद्य मरो, करू नका गरजू व्यवहार। गरज सरो अन वैद्य मरो, करू नका गरजू व्यवहार। बायको घरात आली तरी, बायको घरात आली तरी आई बापाला द्या आधार। बायको घरात आली तरी आई बापाला द्या आधार। विसरू नका पित्याचे ऋण, विसरू नका पित्याचे ऋण, जयाने मुलांना जन्म दिला। विसरू नका पित्याचे ऋण, जयाने मुलांना जन्म दिला। म्हातारपणाची काठी होऊन, म्हातारपणाची काठी होऊन, श्रावण बाळ हो तू चांगला। म्हातारपणाची काठी होऊन, श्रावण बाळ हो चांगला। दूध पाजून मोठे करते, दूध पाजून मोठे करते आई साऱ्या जगाची। अन भल्या बुऱ्याचे ज्ञान देते, अन भल्या बुऱ्याचे ज्ञान देते, आईची भूमिका त्यागाची। भल्या बुऱ्याचे ज्ञान देते, आईची भूमिका फार त्यागाची। संगोपन, शिक्षण, लग्न, नोकरी, संगोपन, संस्कार, शिक्षण, नोकरी, घरही बांधती